अतिवृष्टीचा JR कोकणला लागू होणार का? ही नुकसान भरपाई वेगवेगळी देऊन अन्याय का? या प्रश्नांसोबतच आमदार निलेश राणेंनी वॉटर ग्रिडचं नियोजन कोकणात होणार आहे का? हे देखील प्रश्न लक्षवेधी दरम्यान मांडले। त्याबरोबर मंत्र्यांनी आमदारांना काय उत्तर दिलं पाहूया। अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे। अतिवृष्टीवर सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे। तरी देखील माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत। त्यामध्ये कोकणाला NDRF मध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली 8,777 रुपये मिळाले। बहुवार्षिक शेती 22,500 रुपये मिळतात। कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 8,777 रुपये मिळाले। आपण अतिवृष्टीचा निकष लावतो। अतिवृष्टीचा GR हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार। तर त्या GR नुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे। तो कोकणाला 8,777 का आणि बहुवार्षिक जो रेट आहे 22,500 कोकणावर अन्याय कशासाठी? तो दुरुस्त होणार का? आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो GR आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का? हा प्रश्न नंबर 1। प्रश्न नंबर 2, वॉटर ग्रिड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होतं आहे। मराठवाड्यामध्ये पाणी कमी आहे किंवा पावसाळा कमी आहे म्हणून वॉटर ग्रिडचं इकडे आता वॉटर ग्रिड केला जातो आहे। कोकणामध्ये पावसाळा जास्त आहे तर वॉटर ग्रिडचं नियोजन हे कोकणामध्ये होईल का? कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो पण पावसाचं नियोजन 70 किलोमीटरच्या अंतरावर, एक तर सह्याद्रीच्या पायथ्याशी आमची गावं, समोर 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र, एका तासामध्ये पाणी जे आहे पावसाळ्याचे ते समुद्रात जाऊन भेटतं। तर वॉटर ग्रिड जे कोकणाला लागू होईल का जसं मराठवाड्याला लागू आहे पाण्याच्या नियोजनासाठी? हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न। आता माझ्याकडं अगदी जिल्हावार म्हणलं तरी साहेब आकडेवारी आहे। जिल्हावार आकडेवारी माझ्याकडे। आपण जर कोकणातले ऑक्टोबर महिन्यातल्या अवकाळी पावसाचं जर बोलत असाल तर त्याची मदत काही अद्याप आपण दिली नाही। कारण खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाची मदत आपली आत्ता सुरू आहे। मी आपल्याला नम्रपणानं सांगतो की जे ऑक्टोबरमध्ये अवकाळी, जर आपला तो विषय असेल ऑक्टोबर अवकाळीचा, तर निश्चितपणानं ती मदत आम्ही डिसेंबर नंतर, कारण डिसेंबरपर्यंत हे सगळे जे उर्वरित पैसे आहेत हे डिसेंबरपर्यंत सगळे वर्ग होतील। कारण KYC तब्बल 6 लाख शेतकऱ्यांच्या KYC राहिलं, काही 5 लाख शेतकऱ्यांच्या KYCचे काही प्रूफ राहिलेत त्यामुळं ते होणं बाकी आहे। अशा वेगवेगळ्या कारणामुळं ते सगळे प्रोसेस पूर्ण व्हायला साधारण डिसेंबर एंड उजेडेल। आणि कोकणातल्या अवकाळी पावसाचे आता पंचनामे, त्याचे सगळे अहवाल आम्हाला विभागाला प्राप्त होत आहेत। डिसेंबर नंतर ताबडतोब म्हणतोय 1 जानेवारीपासून आम्ही कोकणामध्ये ऑक्टोबर महिन्यात जे अवकाळीनं नुकसान झालं याचं नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं शेतकऱ्यांना देऊ।